नमस्कार, तुम्ही आज आला आहात हॉटेल 712 मध्ये। हा 712चा ॲड्रेस आहे कोल्हापूरमध्ये, जिथं कोल्हापूरची एंट्री होते शाहू टोल नाका उजळीवाडी एरिया तिथे आहे। ह्याची खूप महाराष्ट्रभर चर्चा चालू आहे सध्या। तर ह्या चर्चेतून आज फूड डायरीवरची टीम आज हॉटेल 712ला भेट द्यायला आली आहे। तर तुम्हाला ओळख करून देतो 712 नेमका काय आहे, 712ची फूड क्वालिटी काय आहे, 712मध्ये नेमकं जेवणाचं कशा पद्धत आहे ही ओळख करून देतो। चला भेटूया आपण 712ला। हॅलो दोस्तो, वेलकम अगेन टू फूड डायरीज। फूड डायरीजमध्ये आपलं स्वागत आहे, जेथे आम्ही जेवणाच्या चांगल्या ठिकाणची शोध करत असतो आणि अशाच प्रवासात आम्ही आज आलेलो आहोत कोल्हापुरामध्ये। साहेबांनी आधीच सांगितलेलं आहे की 712 हॉटेलची खूप चर्चा चालली आहे सध्या, आणि जिथं जेवणाची चर्चा चांगली असते तिथं फूड डायरीज असते। नमस्कार। नमस्कार, माझं नाव राहुल सावंत। तुम्ही आला आहात हॉटेल 712ला। 712मध्ये तुमचं स्वागत आहे। खूप बरं वाटलं तुम्हाला कोल्हापूरमध्ये आमच्याकडे आलेलं पाहून। माझ्या हॉटेलचं नाव 712 तुम्ही खूप ऐकलं होतं असं मला मिळालं। हो। तर आपल्याकडं आपण हॉटेल चालू करून साधारण 6 महिने झाले। आमच्या हॉटेलची खासियत अशी आहे की आमच्याकडं महाराष्ट्रामध्ये 10 प्रकारच्या भाकरी फक्त माझ्या इथंच मिळतील तुम्हाला। कारण माझ्याकडं 10 प्रकारच्या भाकरी, ज्वारीची, बाजरीची, मक्याची, तांदळाची, नाचणीची, कळण्याची आणि त्याच्याबरोबर कडधान्याच्या, अशा वेगवेगळ्या 10 प्रकारच्या भाकरी माझ्याकडे मिळतात। त्याच्याबरोबर काळा रस्सा आणि पिवळा रस्सा। आता तुम्ही काळा रस्सा आणि पिवळा रस्सा म्हणलं आश्चर्य करणार, कारण कोल्हापुरात येऊन तांबडा पांढरा रस्सा माहिती आहे। माझा एक प्रश्न हां, कारण कोल्हापूर म्हटलं की लोकांना एकच डोळ्यासमोर येतं, तांबडा पांढरा रस्सा। त्या तांबड्या पांढऱ्या रस्स्यासारखा पिळदार शरीरयष्टीचा पैलवान आणि ती कोल्हापुरी सगळी स्टाईल। तर माझ्याकडे त्याला थोडासा फाटा देऊन माझ्याकडे काळा पिवळा रस्सा मी सुरू केलेला आहे। माझ्याकडं बुकिंग शिवाय अलाउडच नाही जेवण, कंपल्सरी बुकिंग करूनच। मग तुमचा नंबर मी इथं घालून देईन। हो, माझा नंबर घालायची गरज नाही, माझा नंबर कुणालाही लक्षात राहील, 80 83 712 712। त्यामुळे 712 म्हणजे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे। 712 म्हणजे शेतकऱ्याची जान आहे। बरोबर। म्हणजे महाराष्ट्रात तुम्हाला असा एकही माणूस सापडणार नाही की त्याला 712 माहिती नाही। जे पूर्वी आपण शेतात, जसं गावी गेल्यानंतर आजी शेतात आपल्याला जेवण करून घालायची, तसं पूर्ण ऑथेंटिक म्हणजे वरवंटा पाट्यावरचा मसाला, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, माझ्याकडे जो मसाला बनतो तो सगळा वरवंटा पाट्यावरचा बनतो। हां, अजिबात माझ्याकडे मिक्सर हा प्रकार वापरला जात नाही। म्हणजे कारण मिक्सरच्या मसाल्यामध्ये आणि वरवंटा पाट्याच्या मसाल्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, जमीन आसमानचा। कारण ती ऑथेंटिक चव त्या वरवंटा पाट्याच्या मसाल्यामध्ये तुम्हाला मिळते। माझ्या हॉटेलचं मेनू कार्ड पण तुम्ही जर बघितला तर अगदी 712च्या फॉर्मॅटमध्ये आहे। म्हणजे इथं कब्जेदार सदरी शेतकऱ्यांचं नाव, इतर हक्कात कर्ज वगैरे असतं असं, म्हणजे अगदी म्हणजे माझं हॉटेलला इतकी पब्लिसिटी वाटवायचं कारण एक माझं हॉटेलचं नाव, दुसरं मेनू कार्ड, आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे माझ्या हॉटेलचे नियम। कोणते नियम आहे सांगाल असं? तर माझ्याकडे पहिला नियम आहे की भाकरी कंपल्सरी कुस्करूनच खायची, एकदम कुस्करून, आणि ती मीच देणार। म्हणजे रोज जरी 500 कस्टमर आले तर त्या 500 कस्टमरना भाकरी मीच कुस्करून देणार, दुसरं कोणी द्यायची नाही। त्यानंतर आहे भाकरी कुस्करून खायची। त्यानंतर भाकरी कुस्करून खाताना ताटाला वटकान लावायला विसरायचं नाही। म्हणजे जसं पूर्वी असायचं की अशी भाकरी कुस्करली की रस्सा एका साईडला घ्यायला ते वटकान लावायचे, लोकांना बऱ्याच माहित नाही वटकान म्हणजे काय, तर ते वटकान। त्यानंतर काळा रस्सा कंपल्सरी बुरका मारून प्यायचा, नाहीतर ते पुन्हा बॉम्बे स्टाईल ना ते असं चमच्याने बिमच्याने अजिबात नाही प्यायचा। तिसरी गोष्ट, काळा रस्सा माझ्याकडे थोडासा स्पायसी असतो, त्यामुळे तो फार तिखट लागला तर पिवळा रस्सा प्यायचा, म्हणजे थोडीशी तिखटपणा तुमचा कमी। आणि तोही त्यातनं नाही झालं तर माझ्याकडे गुळशेंगा आहेतच, म्हणजे तिखट जर लागलं तर गुळशेंगा माझ्याकडे कंपल्सरी आहेत। त्यानंतर कांदा कंपल्सरी बुक्कीनं फोडायचा, ठेवायचा आणि बुक्कीनं फोडायचा। चिरून कांदा, दही कांदा असला काय प्रकार नाही, कांदा कंपल्सरी बुक्कीनं फोडायचा। ते झाल्यानंतर कोल्हापुरी स्टाईलमध्ये हाडं अगदी अशी कडकडून फोडून खाल्ली पाहिजे, त्याच्यात एवढं पण मटण शिल्लक ठेवायचं नाही त्या हाडांना, असं आहे। आणि हे सगळं झाल्यानंतर यथेच्छ जेवल्यानंतर ढेकर द्यायला विसरायचं नाही। आपल्या हॉटेलमध्ये शेतकऱ्यांना आणि जवानांना कंपल्सरी 25% डिस्काउंट आहे, 25%। त्याच्यासाठी शेतकऱ्यांना आपला 712 दाखवायचा, कारण काय होतं, बरेच जण येतात मी शेतकरी, म्हणजे जो खरोखर शेतकरी आहे तो राहतोच आणि त्याला पोचतच नाही। त्यामुळे आम्ही त्याच्यासाठी नियम ठेवलेला आहे की शेतकऱ्यांना आपला 712 दाखवायचा आणि 25% डिस्काउंट घ्यायचा, जवानांना आपला आय कार्ड दाखवायचं, 25% डिस्काउंट घ्यायचं। तर मित्रांनो, जेवण आलेलं आहे इथे, एवढं छान छान जेवण आहे। तर आपण सावंत साहेबांना विचारू काय काय आहे जेवायला। चला, तर हे आहे आपलं धनगर मटण, हे आपलं आळणी मटण,
हे आहे काळं मटण, ह्याच्याबरोबर जो काळा पिवळा रस्सा, बुक्कीनं फोडायला कांदा आहे, हे त्याच्याबरोबरचा काळा पिवळा रस्सा आहे. या 10 प्रकारच्या भाकरी आहेत, ज्वारीची, बाजरीची, मक्याची, तांदळाची, नाचणीची, कळण्याची. त्याच्याबरोबर हे कुस्करून खायला प्लेट आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण कुस्करून खायचं आहे. साहेबांना मी कुस्करून देईन. त्याच्यामध्ये गरम गरम रस्सा आपण ओततोय आता. हां, आता चालू करा साहेब. साहेब तुम्हाला आता भाकरी कुस्करून दिलेली आहे, सुरू करा. तुम्हीच मी सांगितलेले नियम सगळे फॉलो करायला लागतील तुम्हाला. ते सुरू करा आणि मला तुम्हीच सांगा की कसं वाटलं जेवण. नक्की नक्की. मित्रांनो, एवढं सगळं जेवण आलं आहे. राहुल साहेबांनी आपल्याला भाकर कुस्करून दिलेली आहे, त्याला वटगण लावायचं त्यांनी सांगितलं आणि जेवण चालू करूया. शेजारी तिकडे गरम गरम भाकर चालू आहे आणि वाऱ्यामध्ये आपण घोंगटीवर बसून जेवण करतोय. आता महत्त्वाचं काम करतोय मी जेवणाचं. खूपच सुंदर जेवण, गावाकडची परंपरा त्यांनी एकदम छान मेंटेन केलेली आहे. आणि ह्यामध्ये जी चव आहे त्या दगडाच्या वाट्यावर वंट्यावरच्या मसाल्यांची अप्रतिम आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा बुक्कीने फोडायचा. तर कांदा बुक्कीने फोडायचा. तर हा कांदा बुक्कीने फोडायचा. हा बघा असा फोडायचा, एकाच बुक्कीत फुटला पाहिजे. हा, नंतर हा कांदा घ्यायचा, रस्स्याचा सुरका मारायचा एक, आणि हा कांदा. तर इकडे आपल्याकडे काळं मटण आहे, हे बघा. तर आपण खाऊन बघूया मटण कसं आहे ते. अतिशय सॉफ्ट आणि मसाल्यांचा वापर खूप चांगला केलेला आहे त्यांनी. राहुलने सांगितलं तसं काळ्या रस्स्याचा हुरका मारायचा आहे किंवा काळा रस्सा प्यायचा आहे. तिखट आहे, तिखट लागलं तर पिवळा रस्सा घ्यायचा आहे. तर आता आपण इकडे बघूया पिवळं मटण. हे बघा, दिसायला अतिशय छान आणि कमी मसाल्याचा वापर. तर आपण खाऊन बघूया हे पिवळं मटण कसं आहे. लुसलुशीत पाहिजे, खूप मसाल्याचा वापर नसतो पिवळ्या मटणामध्ये. हे बघा, हाताने तुटतंय आणि इथल्या नियमाप्रमाणे हड्डी दाताने तोडलीच पाहिजे. वा, जुनी आठवण आली. इकडे आहे आपल्याकडे धनगरी मटण. हे बघा, मसालेदार, अगदी खूप सुंदर याचा सुवास येत आहे. आणि आपण खाऊन बघूया कसं आहे. माझ्या तोंडाला फार पाणी सुटलंय. कधी एकदा शूटिंग संपते आणि मी खातोय मटण असं झालंय मला. पण तुम्हाला माहिती सांगणं गरजेचं आहे, त्यामुळे हे काम करतोय मी. याचा रस्सा आणि मटणाची चव वेगळी आहे. खूप ठिकाणी जेवण केलं आहे मी, पण एवढं ग्रामीण जेवण पहिल्यांदाच केलं आहे. आणि इथलं वातावरण पण इतकं सुंदर त्यांनी बनवलं आहे, इंटेरियर. म्हणजे अगदी तुम्हाला जुन्या आजी आजोबांच्या काळात जसं होतं तशीच तुम्हाला आठवण येईल. बघा, तुम्ही रस्सा पण पिऊ शकता. त्याबरोबर बऱ्याच भाकरी आहेत, 10 प्रकारच्या भाकरी यांच्याकडे. सो तुम्ही ते घेऊ शकता. दादा, थोडा रस्सा देताय का? थोडा रस्सा टाकूया आपण. वा, म्हणजे वा वा, धन्यवाद दादा. तिखट लागलाय तर थोडा लिंबू टाकायचा त्याच्यामध्ये. वा, खूपच सुंदर. आणि असा फुरका घ्यायचा. हे जेवण खरंच आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देतं.
आपल्याकडे आजी आजोबांच्या गावाला आपण जायचो, मामाकडे जायचो, आत्तीकडे जायचो, तिथे वाडा असायचा. ही वाडा संस्कृती लुप्त होत चाललेली आहे. तिथलं जेवण असायचं, हे जेवण पण बरंच आता कमी झालेलं आहे. तर यांनी हा प्रयत्न केलेला आहे की हे जेवण आणि ही जी खाद्यसंस्कृती आहे महाराष्ट्राची, ही नव्या पद्धतीने हॉटेल 7/12 इथे चालू केलेलं आहे. थोडं आपण राईस खाऊया, इकडे भाताची चव घेऊया. दादा थोडा भात भेटेल का? इथे भाताची एक खासियत आहे. ह्या जो भात आहे हा इंद्रायणी अनपॉलिश्ड शेतातनं आलेला भात आहे आणि याचा सुवास एवढा सुंदर आहे. तुम्हाला जर मी हा सुवास देऊ शकलो असतो तर एवढी टेक्नॉलॉजी पण झालेली नाही. धन्यवाद दादा. इतका सुंदर सुवास आहे. यामध्ये तुम्ही रस्सा घेऊ शकता. मी थोडा रस्सा घालणार आहे, थोडासा लिंबू. वा. आणि तो असा कुस्करायचा आणि खायचा. वा. तर आम्ही हे जेवण बऱ्यापैकी संपलेलं आहे. भातावर ताव मारू आणि पुढच्या प्रवासाला जाऊ. तुम्हाला असेच अजून व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या इंस्टाग्रामवर फॉलो करा, फेसबुकला लाईक करा आणि असे व्हिडिओ आम्ही तुम्हाला अजून दाखवत राहू. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ अँड हॅव अ वंडरफुल डे.